नमस्कार, जयश्री किचन मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मसाला मॅगी। सर्वप्रथम आपण मॅगी नूडल्स शिजवून घेणार आहोत। त्यासाठी मी पॅन मध्ये 2 ते 3 ग्लास पाणी टाकलेले आहे। पाणी उकळलं की त्याच्यामध्ये मॅगी नूडल्स ब्रेक करून टाकायचे आहेत। या ठिकाणी मी 2 मॅगीचे पॅकेट वापरलेले आहेत। हे नूडल्स जास्त शिजवायचे नाहीत। हे नूडल्स आपल्याला 80 ते 90% शिजवून घ्यायचे आहेत, जास्त शिजवायचे नाहीत, कारण नंतर आपण त्याला मसाल्यामध्ये फ्राय करणार आहोत। 80 ते 90% हे नूडल्स शिजलेले आहेत। आता आपण गॅस बंद करूयात। आता या नूडल्स मधलं आपण पाणी काढून टाकून देणार आहोत। आता आपण मसाला बनवणार आहोत। त्यासाठी मी पॅन गरम करून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेले आहे। तेल गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकायचा आहे आणि तो गुलाबीसर होईपर्यंत परतायचा आहे। कांदा गुलाबीसर झालेला आहे। आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकूयात। त्यानंतर 1/4 टेबलस्पून लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर ऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील वापरू शकता। 1/4 टेबलस्पून मीठ। मसाल्यामध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ कमीच वापरायचं आहे। त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, मॅगी मसाला, या ठिकाणी गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर मसाला करपून जाईल। आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालणार आहोत। आपण ड्राय मसाला मॅगी बनवणार आहोत त्यामुळे मी पाणी कमी घातलेलं आहे। आपला मसाला तयार आहे। आता आपण याच्यामध्ये जे आपण शिजवलेले नूडल्स आहेत ते घालणार आहोत आणि हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। नूडल्स आणि मसाला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे आपल्याला हाय फ्लेम वरती 1 ते 2 मिनिटं शिजवायचं आहे। तुम्हाला मॅगी ड्राय नको असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता। ही आपली मॅगी तयार आहे। तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक यू।